लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. शुभ संध्याकाळ सर्वांना. तर मंडळी, अ, आज मी आता हळदी-कुंकवाला जाऊन आली. सर्व इथं आर्मी कॅम्पमध्ये हळदी-कुंकू होतं माझ्या एका मैत्रिणीकडे. तर खूप मस्त मजा आली, धमाल आली. कारण प्रत्येकाला हे असं सगळं गावाकडचं लाईफ अनुभवता येत नाही. म्हणून आमच्यासारखे मैत्रिणी असतात त्या घरी इथंच सर्व सण साजरे करत असतात. तर खूप मजा आली, सगळ्या मैत्रिणी होत्या. तर मस्त आणि तो ब्लॉगही मी टाकणार आहे. अ, कसा काय केलं आम्ही, कसं मजा केली ते लवकरात टाकेन मी तुम्हाला. तर मंडळी, लवकरात लवकर जॉईन व्हा आपल्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. कमेंट करा, कुठून बोलताय हेही सांगा. आणि माझ्या चॅनलबद्दल मी तुम्हाला सांगू इच्छिते की माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी भोळी. या चॅनलमध्ये कोकणातले छान छान टुरिस्ट प्लेस देखील माझ्या चॅनलला आहेत. तर नक्की जॉईन व्हा, नक्की एकदा जॉईन व्हा माझ्या चॅनलला. मंडळी, डबल टॅप करा. हाय विहान, हॅलो ताई, हाय विहान, स्वागत आहे तुझं माझ्या चॅनलला कोकण. अरे यार, मला कॉल येतोय, फक्त एक मिनिट. मंडळी, मला माझी फ्रेंड एक खाली आली आहे मला भेटायला, त्यामुळे मला जावं. मंडळी, मला माझी फ्रेंड एक खाली आली आहे मला भेटायला, त्यामुळे मला जावं लागतंय. मी काय करू, लाईव्ह असंच चालू ठेवू का, मला सांगा. थोड्या वेळाने मी नक्की जॉईन होईन, लाईव्ह असंच चालू ठेवते.
सॉरी मंडळी, माझी मैत्रीण खाली आलेली त्यामुळे मला इथून जावं लागलं. अचानक तिचा फोन आला की मी आली आहे खाली. विहानबाई, हॅलो ताई, हाय. कुणाल भाई नमस्ते. विहानबाई बोल कॅन यू लिव्ह. हां, मी थोडीशी गेलेली. संदेश दादा, खूप सर्दीच झाली ताई, एक जीव येता एक जीव जाता असा झाला. होय काय, सर्दी कशी झाली दादा? संदेश म्हणतो बोला की ताई. संदेश दादा, मी खाली गेलेली हो, त्यामुळे बोलायला जमलं नाही. मैत्रीण आलेली माझी, त्यामुळे प्लीज सर्वांनी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. सर्वांना हळदी कुंकवाच्या शुभेच्छा. कारण मी नुकतीच हळदी कुंकाला जाऊन आली आहे. प्लीज डबल टॅप करा मंडळी. स्वागत आहे तुमचं कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. संदेश दादा, जवाहरलाल पाटील, हाय नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं. स्वागत आहे दादा. जवाहर दादा, काय करताय? सर्वांना गुड इव्हिनिंग, शुभ संध्याकाळ सर्वांना. म्हणजे लवकरात लवकर जॉईन व्हा. 25 मिनटं माझी तुम्हाला मला बोलायला जमलं नाही, त्यामुळे इकडे भयानक थंडी आहे, भयानक म्हणजे काय सांगू. आणि आज माझं डोकं पण खूप दुखते. पण मी आज तुम्हाला सर्वांना बोललेली की मी लाईव्ह येणार, त्यामुळे मी लाईव्ह आली आहे. म्हणजे पटापट लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. कमेंट करा, कुठून बोलताय हेही सांगा. सर्दी खूप झाली ताई. कशी काय दादा, सर्दी कशी काय झाली दादा? मुंबईला तर सर्दी नाही आहे ना. म्हणजे डबल टॅप करा सर्वांनी कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. कमेंट करा, कुठून बोलताय हेही सांगा. आहे का संदेश दादा? इकडे जम्मूला ये, जम्मूला. संदेश दादा जम्मूला आहे. अमित कोरगावकर, गुड इव्हिनिंग. गुड इव्हिनिंग दादा, स्वागत आहे तुमचं. संदेश दादा म्हणतायत चहा पाणी झालं का? नाही दादा, हळदी कुंकवाला गेलेली मी. तिथं चहा आणि नाश्ता झाला आणि आता आली लाईव्ह घेणार. तेवढ्यात अजून एका मैत्रिणीचा कॉल आला की मी खाली आली आहे. मग त्यांना भेटायला गेली. लाईव्ह चालूच ठेवलेलं, त्यामुळे डबल टॅप करा सर्वांनी मंडळी. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. कोकणातले छान छान कल्चरल व्हिडिओ आहेत माझ्या चॅनलला. तसेच महाराष्ट्र राज्यबाहेरचे टुरिस्ट प्लेस देखील आहे. संदेश दादा म्हणतात अरे वा मस्त, थँक्यू संदेश दादा. निहार दादा म्हणतात मी आलो. निहार, तू आलास का? धन्यवाद. कसा आहेस तू? मंडळी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. स्वातीताई म्हणतायत अगं ताई जय महाराष्ट्र. स्वातीताई जय महाराष्ट्र. मी आलो मी ठीक. निहार दादा म्हणतोय मी आलो मी ठीक. निहार दादा, तुला हळदी कुंकवाच्या खूप खूप शुभेच्छा. स्वातीताई म्हणतायत हाय. हाय स्वातीताई. निहार म्हणते बोला बोला. निहार काय करतोयस मग? हळदी कुंकू तुमच्याकडे झालं का? संदेश दादा म्हणतात तिळगुळ खाल्ले का? हो दादा, तिळगुळ खाल्ले. हाय सुनीता ताई, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला तुमचं स्वागत आहे. निहार म्हणते मला कशाला शुभेच्छा.
हळदी कुंकाच्या रे तुला शुभेच्छा. निहार म्हणते मी जातोय घरी आता जॉबवरून. ओके, घरी चाललास का? लोकलमध्ये असशील ना? लोकलचे रोज रोज धक्के कसे खाता रे तुम्ही? बाईकवरून आहे का? वा वा वा. लक्ष्मण दादा म्हणतायत काही चांगलं उकाना म्हणा. माझं रोजचं शंकराच्या पिंडीवर बेल घालते वाकून, प्रसादरावांचे नाव घेते तुम्हा सर्वांचा मान राखून. स्वातीताई म्हणतात अगं ताई तेजस बाळ रायगडमध्ये आहे. ओके, हो का ग? निहार दादा म्हणतायत पोहोचेन आता, करतो मेसेज, वेट. ओके निहार, सावकाश जा. मंडळी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला, कमेंट करा, कुठून बोलताय हेही सांगा आणि प्लीज लवकरात लवकर डबल टॅप करा. गुरुनाथ दादा नमस्कार, छान उकाना. थँक्यू, माझा फेवरेट उकाना आहे हा. आठवण्याची गरज लागत नाही, पटकन. लक्ष्मण दादा स्वागत आहे हा तुमचं माझ्या चॅनलला. धन्यवाद ताई म्हणतायत. धन्यवाद लक्ष्मण दादा, तुम्ही मला म्हणायला सांगितलं हळदी कुंकाच्या दिवशी. मी पण आज हळदी कुंकाला गेलेली इकडे. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा आपल्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला, कमेंट करा. पैजणांचा नादाला गोड कानी ग, पैजणांचा नादाला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, पिवळी साडी पिवळी चोळी अंगी लिहुनी, वैभवाचे साज सारे गळा घालूनी, कोल्हापूरची महालक्ष्मी दारी आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. संदेश दादा म्हणतात मी घेऊ का उकाना? हो संदेश दादा, घ्या बिंदास्त. श्रीधन देवकटे, धनश्री, हाय धनश्री, स्वागत आहे तुझं माझ्या चॅनलला. कुठून बोलतेस धनश्री? अगं ताई मला बाली म्हणत जा, मला घरी बाली म्हणतात. स्वातीताई माझ्या लक्षात नाही राहणार हे बाली वगैरे असं बोलायला, मी स्वातीताईच म्हणेन तुम्हाला. अभिमन्यू दादा नमस्कार. हाय ताई नमस्कार. चहा पाणी झालं का? अभिमन्यू दादा चहा पाणी नाही झालं कारण ना मी हळदी कुंकाला गेलेली आणि तिथं हळदी कुंकात ना त्या ताईंनी चहा आणि कांदा पोहे दिलेले, त्यामुळे तिथंच चहा पाणी झालं, इथं नाही झालं. भास्कर जाधव म्हणतायत हाय नमस्कार. भास्कर दादा कुठून बोलताय तुम्ही? सिद्धेश सावंत देसाई, हाय ताई नमस्कार. सिद्धेश दादा नमस्कार, कुठून बोलताय? स्वागत आहे तुमचं कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलतर्फे. मी कोकणातली आहे दादा, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, आणि माझ्या चॅनलवर कोकणातले छान छान कल्चरल व्हिडिओ असतात. तसेच मी सध्या जम्मू काश्मीरला आता माझं लाईव्ह चालू आहे, तर तिथलेही टुरिस्ट प्लेस देखील आहेत. नक्की एकदा भेट द्या माझ्या चॅनलला. शुभ संध्याकाळ ताई असं म्हणताय. शुभ संध्याकाळ सिद्धेश दादा. श्रीधन दादा म्हणताय सांगोला. ओके धनश्री तुम्ही सांगोलावरून बोलताय का? खूप खूप स्वागत आहे तुमचंही. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा चॅनलला आणि जॉईन व्हा. संदेश दादा म्हणताय संसारी रूप सागरा, संसार रूपी सागरात पती पत्नीची नौका, पूनमचं नाव घेतो सर्वांनी ऐका. वा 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 वा, खूप छान दादा. पूनम वहिनी खूप नशीबवान आहेत. छान नाव तरी घेता तुम्ही, लय भारी. टाळ्या वाजवा सर्वांनी संदेश दादांसाठी. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. आणि भास्कर दादा म्हणतात पुणे 28. ओके, पुण्यावरून बोलताय का भास्कर दादा? खूप खूप धन्यवाद. सिद्धेश दादा म्हणतात चहा झाला ताई तुमचा? सिद्धेश दादा माझा चहा हळदी कुंकातच झाला, हळदी कुंकातच घेतला आम्ही चहा. रमेश वैराकर,
रमेश वैराकर, कुठे राहता? रमेश दादा, मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. सिद्धेश दादा म्हणते मी रत्नागिरीतून बोलत आहे ताई. वाव दादा, सिद्धेश दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. मंगेश जाधव म्हणतायत हाय सिस्टर, आय एम फ्रॉम नाशिक. नाशिकवरून बोलताय का मंगेश दादा? खूप खूप स्वागत आहे सर्वांचं कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलतर्फे. तसेच या चॅनलमध्ये कोकणातले छान छान टुरिस्ट प्लेस देखील आहे. सर्वांनी नक्की पहा. आवडले तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला जॉईन व्हा. बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून दुपारीचं लाईव्ह असतं आणि संध्याकाळचं दोन्ही लाईव्हचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. वाचावरील काय वाचाव? चला मालिका बघण्याची वेळ झाली. बिग बॉस बघायचं आहे का? बिग बॉस तर 8 वाजता सुरू होईल दादा. मंडळी लवकरात लवकर चॅनलला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी. आपलं फक्त अर्धा तास राहिला आहे लाईव्हचा, कारण आज 15-20 मिनिटं माझी अशीच गेली, त्यामुळे म्यूटमध्येच गेली. शशिकांत कुंभार, नमस्कार शशिकांत दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. कुठून बोलताय शशिकांत दादा? प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. संदेश दादा म्हणतात बाय बाय ताई, गुड नाईट. संदेश दादा चाललात का? एवढ्या लवकर गुड नाईट करताय तुम्ही 7:30ला? शशिकांत दादा म्हणतात कोल्हापूरवरून बोलताय. वाव, खूप छान दादा, खूप छान. स्वागत आहे तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलला. प्लीज डबल टॅप करा कोकणची माणसं साधी भोळी चॅनलला. मंडळी कमेंट करा, कुठून बोलताय हेही सांगा. आज हळदी कुंकूला गेलेली, खूप मजा आली. सगळ्या मैत्रिणींबरोबर बोलायला, थोड्या गप्पा मारायला भेटल्या. बाकी तर स्त्रियांच्या लाईफमध्ये तर रोजचं उठा रे, जेवण करा रे, मुलांना भरवा रे, त्यांचं बघा रे, घरातली कामं. पण हे हळदी कुंकू हे सण असतात जे लेडीजला थोडंसं एक विसावा मिळतो कामापासून नाही मिळत म्हणा विसावा, तर कामातून तर कधीच विसावा भेटत नाही मग मंडळी. पण कसं थोडासा एक विरंगुळा होतो आपल्याला कामातून. तुम्हालाही आवडत असेल ना? मंडळी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला, कमेंट करा. मंडळी कमेंट करा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. गाडी कोल्हापूर इथंच अडकली, पुढे गेलीच नाही. मंडळी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. हाय प्रिया, स्वागत आहे तुझं माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. प्लीज चॅनलला जॉईन करा, बेल आयकॉनवर क्लिक करा सर्वांनी. इकडे भयंकर थंडी आहे जम्मू काश्मीरला, आणि जरा जरी बाहेर ना कान म्हणजे झाकण्याऐवजी म्हणजे टोपी वगैरे नाही घातली आणि बाहेर गेलं तर लगेच डोकं बिकं जड जातं, एवढी थंडी आहे.
विक्रम तक टकालकर टकालकर. हाय विक्रम दादा, स्वागत आहे. कुठून बोलताय विक्रम दादा तुम्ही? विक्रम दादा स्वागत आहे तुम्हाला. मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला दादा. कुठून बोलताय विक्रम दादा, नक्की सांगा. विक्रम दादा म्हणतायत पुण्यावरून बोलतायत. विक्रम दादा स्वागत आहे. कोल्हापुरी दादा नमस्कार ताई म्हणतायत. कोल्हापुरी दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं. लाईक केलं आहे म्हणताय, थँक्यू कोल्हापुरी दादा. आज काय तांबडा पांढरा रस्सा आहे की नाही? आज तांबडा पांढरा रस्सा खायचा की नाही? डबल टॅप करा मंडळी. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. आम्ही पुणेरी, पुण्याची मिसळ. संदीप मिरगाणे म्हणतायत नमस्कार ताई. धन्यवाद ताई. नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. कुठून बोलताय संदीप दादा, कुठून बोलताय नक्की सांगा तुम्ही. कोल्हापुरी दादा म्हणते हो ताई आहे ना, माझ्या तोंडाला पाणी सुटलंय. आज गुरुवार आहे दादा, गुरुवार नाही खात पांढरा तांबडा रस्सा. संदीप दादा म्हणतायत 11. 11 काय दादा? सोलापूर जिल्ह्यामधून बोलतायत का दादा? खूप खूप स्वागत आहे दादा. संदीप दादा थँक्यू सो मच मला लाईक केल्याबद्दल चॅनलला. मी कोकणातली आहे दादा, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. कालिदास दादा म्हणते 12 नंबर लाईक डन. थँक्यू कालिदास दादा. कालिदास दादा काय करताय? चहा वगैरे झाला का? संदीप दादा तुम्ही चहा घेतलात का? दत्तात्रय यादव म्हणताय नमस्कार ताई. नमस्कार दत्तात्रय दादा, स्वागत आहे तुमचं. संदीप दादा म्हणताय लाईक डन 11ला. ओके थँक्यू संदीप दादा, थँक्यू सो मच. चॅनलला पण जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या दुपारचं पण लाईव्ह असतं, संध्याकाळचं पण असतं, दोन्हीच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोचतील. दत्तात्रय दादा म्हणतायत रामकृष्ण हरी. प्रथमेश दादा म्हणतायत ताई आता कोकणात आहेस का? आता नाही दादा, मी कोकणात नाही आहे, जम्मू काश्मीरला आहे, जम्मूला. कोल्हापुरी दादा म्हणतायत मी खातो, आली लहर की केला कहर. वा वा वा, कधी पण खायचं ना आठवलं की. मंडळी मी जम्मू, माझं लाईव्ह आता हे ना जम्मू काश्मीरवरून चालू आहे, कारण मिस्टर आर्मीमध्ये असल्यामुळे मी त्यांच्यासोबत राहतो आम्ही विथ फॅमिली. तर इथलेही टुरिस्ट प्लेस माझ्या चॅनलवर आहेत, जाऊन नक्की एकदा पहा. दत्तात्रय दादा विचारतात चहा पाणी झालं का? दत्तात्रय दादा मी ना इथं जम्मूमध्येच माझ्या मराठी मैत्रिणी आहेत त्यांच्याकडे हळदी कुंकूला गेलेली, तर तिथंच आम्ही पिलं, चहा पिली आणि कांदा पोहे खाल्ले. दत्तात्रय दादा म्हणते चहा घ्या ताई. नको दादा, तुम्ही घ्या. कालिदास दादा म्हणता आता आलो आहे ताई कामावरून, चहा झाला चहा आता ताई. ओके कालिदास दादा, मग चहा बरोबर बिस्किट वगैरे खायची मस्तपैकी. संदीप दादा म्हणतात हो ताई. ओके संदीप दादा. कालिदास दादा म्हणते तुमचा चहा झाला का ताई? हो कालिदास दादा, हळदी कुंकूला गेली तिथंच केला चहा पाणी. दत्तात्रय दादा म्हणते मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. हो दत्तात्रय दादा, तुम्हालाही मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. संदीप दादा म्हणते सब पण केले आहे ताई, धन्यवाद संदीप दादा. तुम्ही सब केल्यात ना, पण तुम्हाला नोटिफिकेशन जाणार नाही जोपर्यंत तुम्ही बेल आयकॉनवर क्लिक करत नाही. तर बेल आयकॉनवर पण क्लिक करा, चॅनलला जाऊन ऑलवर करा, म्हणजे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. दत्तात्रय दादा म्हणजे तुम्ही कसे आहात ताई? मस्त आहोत दत्तात्रय दादा, आम्ही छान आहोत. दादा म्हणतात आपली भेट नाही झाली, किती दिवस झाले. नाही तर दादा, कालच तुम्ही माझ्या लाईव्हला आलात ना. तब्येत बरी आहे का ताई? हो दादा माझी तर बरी आहे, खूप छान ताई बोलता. हो धन्यवाद दादा, धन्यवाद. असंच प्रेम राहू द्या आमच्यावर ताई. हो दादा, तुमचंही आमच्यावर असंच प्रेम राहू द्या आणि खूप चांगला सपोर्ट करताय तुम्ही, असाच करत राहा दादा, कारण मराठी माणसाला मराठी माणसाच्या सपोर्टची गरज आहे. दिलीप दादा म्हणताय नमस्कार ताई, मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला दिलीप दादा, तुम्हालाही मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या परिवाराला माझ्या परिवारातर्फे. दत्तात्रय दादा म्हणताय संक्रांतीचे बाजार चालू असल्यामुळे मी लाईव्ह मध्ये आलो नाही. ओके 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 दादा, काही म्हणजे काही नाही प्रॉब्लेम दादा, तुम्ही कधीतरी तरी येता ना, त्यामुळे तेवढाच तुमचा सपोर्ट होतो दादा मला. दत्तात्रय दादा म्हणतात ठीक आहे ताई. दत्तात्रय दादा या जेवायला आमच्याकडे आज. सिम्पलच आहे पण या. दत्तात्रय दादा म्हणतात या ताई बार्शीला. हो दादा, नक्की येऊ नक्की येऊ. म्हणजे डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. कालिदास दादा म्हणतात गुळाचा गोडवा आपुलकी वाढवा, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. वाव. दत्तात्रय दादा म्हणतायत ताई या बार्शीला. हो दादा, नक्की येऊ नक्की येऊ. दिलीप दादा म्हणतायत ताई 14 नंबरला लाईक डन केलं आहे. थँक्यू दिलीप दादा, थँक्यू सो मच. दत्तात्रय दादा म्हणतात थंडी आहे का तुमच्याकडे? मी आता तुम्हाला सांगते इथलं टेम्परेचर काय आहे ते. आता इथलं टेम्परेचर 10 आहे, 10. आणि 8 वाजता 9 होणार आणि 9 वाजता 8, 11 पर्यंत इथलं टेम्परेचर 7 होणार. 7 होणार आहे. एवढी थंडी इथं वाढली आहे. माधव सावंत म्हणताय झोप आली काय? माधव दादा नाही हो, झोप नाही आली. झोप कशाला येणार दादा, झोप नाही आली आहे. कारण इकडे जम्मू काश्मीरला एवढी थंडी आहे की साधी झोप पण नाही पटकन लागणार एवढी थंडीमध्ये. संदीप दादा मध्ये कमेंट्स केले आहे ताई, रिटर्न करा ताई. ओके तर दादा, मी पाहते आणि करते नक्की. संदीप दादा म्हणते दत्त दादा मी पण बार्शीचा आहे. दत्तात्रय दादा, संदीप दादा पण याच्यातले आहेत, बार्शीमधले. कालिदास दादा म्हणतात ताई तब्येत बरी आहे का? ही कमेंट आकाशात उडाली ताई. ओके, आकाशात उडाली का काय माहिती, युट्यूब कधी पण काय पण करतं. भूताचा भाऊ खटून आहे का आमच्या सोबत? ओळख गेला विसरून. जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय, राम राम, नमस्कार. कोण नाही मला माहिती नाही दादा तुमचं. हे भूताचा भाऊ पहिल्यांदाच आलाय माझ्या लाईव्हला. कालिदास दादा म्हणताय ताई तुम्ही जर बार्शीला आलात ना, मला नक्की कळवा, मी सुद्धा भेटतो तुम्हाला. हो कालिदास दादा, नक्की भेटू आपण, नक्की भेटू. जेव्हा वेळ येईल ना मला तिथं यायची, तर तेव्हा मी नक्की येईन. सध्या तर काही शक्य नाही आहे. कालिदास दादा आमच्यापासून जवळ आहे बार्शी. ओके, नक्की येऊ बार्शीला पण. हाय प्राची पाटील, हाय, कशी आहेस प्राची, स्वागत आहे तुझं. संदीप दादा म्हणतात कालिदास दादा मी पण बार्शीचा आहे. कालिदास दादा, संदीप दादा ही बार्शीचेच आहेत, तुम्हाला सांगता येते. एक मिनिट मंडळी. थांब 2 मिनिटं करते. प्राची म्हणतायत मस्त, तुम्ही कशा आहात? प्राची ताई मी पण मस्त आहे.
कसं चाललंय तुमचा फोटोग्राफिंग? संदीप दादा म्हणतात तुम्ही कुठून आहात दादा? आहेत दादा. दत्तात्रय दादा म्हणतात हाय. संदीप दादा म्हणते दत्ता दादा तुम्ही कुठून आहेत? TRGST तुमचं गाव कोणतं ताई? दादा मी कोकणातली आहे आणि मला तुमचं नाव काय आहे ते मराठीमध्ये टाका, म्हणजे वाचताना पण मला काय समजत नाहीये. तर गॅस टी म्हणजे काय समजत नाहीये. मी सिंधुदुर्गातली आहे दादा, सिंधुदुर्ग जिल्हा. कालिदास दादा, संदीप दादा आमच्यापासून 60 किलोमीटर आहे बार्शी. दत्तात्रय दादा म्हणतात मी बार्शीतून बोलत आहे. संदीप दादा म्हणते गाव कोणतं दादा? तर यश दादा म्हणतात त्र्याजी यश. हा यश, स्वागत आहे तुमचं. पळसपचा आहे. कालिदास दादा म्हणतात पळसपचा आहे. वाव. मंडळी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. यश दादा स्वागत आहे तुझं माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी भोळी चॅनलला. मी खेडचा आहे, रत्नागिरी. ओ खेडचा आहे का? कोकणातला पोरगा. यश तुझं खूप खूप स्वागत आहे. मी सिंधुदुर्गातली आहे, कुडाळ तालुक्यातली. कालिदास दादा म्हणतात हाय. संदीप दादा म्हणतात हो दादा. थँक्यू. सर्वजण एकमेकांना ओळखताय. एका गावातली, कधी कधी एका गावातली पण माणसं येतात आपल्या लाईव्हला. खरंच खूप बरं वाटतं. तर थँक्यू सो मच तुम्ही सर्वजण माझ्या लाईव्हला आल्याबद्दल. मी आता लाईव्ह संपवते कारण खूप थकली आहे आज, आणि आज थंडी तर भरपूर होती त्यामुळे. रोशन सावंत, हॅलो ताई. हॅलो रोशन दादा, कुठून बोलतोयस तू? स्वागत आहे तुझं माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. राहुल कांबळे म्हणते गाव कोणते हो? राहुल दादा मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. अजय दादा म्हणतात अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाधिराज योगीराज परब्रह्म सचिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री संत गजानन महाराज की जय. अजय दादा खूप खूप स्वागत आहे तुमचं. रोशन दादा म्हणतात चिपळूण. अरे वा, चिपळूण मधले आहात का? माझ्या मिस्टरांचं मामाचं गाव चिपळूणच आहे. यश म्हणते हो मी पण कोकणी आहे. खूप स्वाव, खरंच खूप मस्त. जेव्हा ना कोकणातली माझ्या चॅनलवर ना, मी माझं चॅनल तर कोकणातला असा, मी कोकणातला असे आणि माझ्या लाईव्ह पण कोकणातली येतं, तेव्हा पण खूप मस्त वाटतं, भारी वाटतं. दत्तात्रय दादा म्हणते लाईव्ह मध्ये आलेला भावा बहिणीचा अभिनंदन आणि सर्वांना तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. थँक्यू थँक्यू दत्तात्रय दादा. दत्तात्रय दादा म्हणते जय शिवराय, जय शिवराय, जय रामकृष्ण हरिताई. दत्तात्रय दादा जय शिवराय, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. यश म्हणतोय मी मॉस्कोला असतो, रशियाला MBBS साठी. बापरे, खूप छान दादा, खरंच. तरी पण कोकणातल्या माणसांशी बोलतोय, खरंच खूप हे आहे. रोशन दादा म्हणते ताई तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. रोशन दादा तुलाही. तुझं काय युट्यूब चॅनल वगैरे आहे का रोशन दादा? मंडळी डबल टॅप करा. संदेश दादा हाय. आता मी लाईव्ह संपवत होती पण आता 5-10 आणखी 5-6 मिनटं बोलते. ओके नाही. रोशन दादा मला प्लीज सपोर्ट करा. माझं चॅनल आहे कोकणची माणसं साधी बोळी, हे चॅनल आहे. कोकणातले माणसं साधी बोळी या चॅनलचं नाव. आणि या चॅनलमध्ये कोकणातले छान छान कल्चरल व्हिडिओ, तसेच महाराष्ट्र राज्यात बाहेरचे टुरिस्ट प्लेस देखील आहेत. म्हणजे सध्या मी जम्मूला आहे मिस्टरांसोबत, तर इकडचे टुरिस्ट प्लेस देखील दाखवते, नक्की भेट दे. केदार भाऊ म्हणतायत हाय. केदार भाऊ स्वागत आहे. संदेश दादा म्हणतायत बोला. दत्तात्रय दादा म्हणतायत यश दादा म्हणते इकडे खूप थंडी आहे, स्नो चालू आहे. हा, त्या साईडला खूप थंडी असेल ना. इकडे पण तसंच आहे, जम्मूला पण खूप थंडी आहे पण स्नो नाही आहे. स्नो काश्मीरला असतो. रोशन दादा म्हणते हो नक्की ताई. थँक्यू रोशन दादा. आणि मराठी माणसाक सपोर्ट केला ना तर लय बरं वाटतं. थँक्यू सो मच रोशन दादा. तुका मालवणी येता रे रोशन दादा?
दत्तात्रय दादा म्हणते हळदी कुंकाचा कार्यक्रम चालू केला आहे त्यामुळे मी बंद करत आहे. ओके दादा, चालेल चालेल. थँक्यू सो मच लाईव्हला आल्याबद्दल. लक्ष्मण पवार म्हणते तुम्हाला सर्दी झाली आहे काय? नाही दादा, सर्दी नाही आहे मला. फक्त थंडी, आता मी जर बाहेर जाऊन आली ना तर पूर्ण डोळे वगैरे लाल होणार एवढी थंडी आहे. संदेश दादा म्हणते सर्दी झाली वाटतं ताई तुम्हाला? नाही दादा, मला सर्दी नाही होत. इकडचं वातावरण मला खूप सूट होतं. पण काय होतंय आज दादा, शुभरात्री, काळजी घ्या. संदेश दादा म्हणते माका येता मालवणी, माका पण येता मालवणी. सियाश म्हणते घरच्या जेवणाची खूप आठवण येते ताई. यार ते तर आहेच की आपण जेव्हा लांब जातो आणि आपली फॅमिली सोबत नसते ना, तेव्हा पहिली तर घरच्या जेवणाची आणि आईची आठवण येतं, बाकी काय नाही. रोशन दादा म्हणताय नाही माका मालवणी नाही येत, तुम्ही शिकवणार का? हा, माझ्या लाईव्हवर ना मालवणी भाषा खूप मी थोडीफार बोलते, जास्त करून. कारण ज्यांका समजता त्यांका समजता, ज्यांका नाही समजणार त्यांच्यासाठी मग ती विचारतात म्हणजे काय ताई असा. तर रोशन दादा तुलाही मी शिकवेन. माझ्या लाईव्हला जॉईन राहा, बेल आयकॉनवर क्लिक कर जेणेकरून तुला माझ्या लाईव्हच्या नोटिफिकेशन येतील. मग रोशन दादा तू चिपळूणलाच असतो काय? माझ्या मिस्टरांचं हे आहे काय ते आजोळ आहे चिपळूण, तिवरे गाव. रोशन दादा म्हणते मुंबईमध्ये आहे. ओके, जॉबसाठी तो मुंबईमध्ये राहत असतील ना. मंडळी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. संजय मलांगी म्हणतायत हो काल दाल भात लोणचं कोण नाही कोणचं. हो हो, डाळ भात लोणचं कोण नाही कोणचं. रोशन दादा म्हणते CSTM एअरपोर्ट. ओके, एअरपोर्टला आहेस का कामाला? वाव, खूप छान. अशीच ग्रोथ करत राहा लाईफमध्ये, करिअरमध्ये. यश म्हणते गरमागरम भाकरी आणि मटण चव सुटली बघा. ते तर आहेच. गावी, मग तू गावी कधी येतो? संदेश दादा म्हणतात संदेशला येता मालवणी मी शिकवतो. ओके, संदेशला येता मालवणी मी शिकवतो. संदेश दादांका येता सगळा मालवणी. रोशन दादा फाईटने आलं तर नक्की सांगा. ओके दादा, मी जेव्हा आम्ही ना माझे मिस्टर आर्मीमध्ये होते याला म्हणजे नागालँडमध्ये, तेव्हा आम्ही ना फ्लाईटनेच हे करायचो. कारण ट्रेनने 4 दिवस लागायचे, 4थ्या दिवशी आम्ही पोचायचो. त्यामुळे आम्ही फ्लाईटनेच करायचो प्रवास. नागालँडमधून गुवाहाटीपर्यंत ट्रेनने, गुवाहाटी टू मुंबई, मुंबईसून गोवा असं करायचो. श्यामा